किशी देऊ रे किशी कातो ती का शोभा कया ए कातोंजा पटकन पाण्यात घालणार ना य घालूची पण आता दिल्या त्यांना उमळा दिला उमळान दे उमळाक ठेवलं बाजारात घ्या लावून दे सगळं कॅन चिकल कॅन निघता नेऊया आता धूप चल धूप नेऊया जरशी तू एका हा हा नक्की तू बाबा भारीच तू असा काय करतोय ती चल पुढे चल पुढे म्हणजे तू धावत तू जा पुढे पहिलो नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी विनय घाडीकर आपले खूप खूप स्वागत करतो आहे. तर आता मी आणि बाबू गाय आणि बाईक पुढे लाव बाईक पुढे लाव आमच्या पाड्याला घेऊन आंघोळीला नेतो आहे. बाईक पुढे चल खूप कसरत चालू आहे, त्यांना आंघोळ करायची नाही म्हणून त्यांना बांधून वगैरे नेतो आहे. बाईक लाव चल ए बाबा याचा बघा अंगावर न्यायची ना हा येते रे. चल पुढे चल थांब मी असं राहतो. थांब धर दोरी चल पुढे पुढे चल चल पुढे हा ना काय पुढे लाव पुढे खाल पकड ना घेऊन चल चल तिकडे तर आता आम्ही गाय आणि आमच्या पाड्याला घेऊन इथे आंघोळ करायला आणलं आहे. काय काय पाणी येत नाही तुझा हा एका धरून बाबू आता गाईला घेऊन गेलाय. पुढे येऊ का एकदा चालले ते बघ येऊ दे पुढे पाण्यात जायला ते तयार नाही आहेत. गाईला बघून पाडा पण आलाय पुढे. आता मस्त त्यांना आंघोळ घालणार आहे. चल पुढे जा पाणी आहे तिकडे जा असो तर आता फायनली गाय आणि आपला पाडा पाण्यात थांबले आहेत आणि बाबू त्यांना आंघोळ घालतोय. कातो आणल्याचं पटापट झाली असते. तर आता फायनली आंघोळ झाली आहे त्यांची आणि आता घरी घेऊन चाललो आहे परत त्यांना. आणि आता आम्ही त्यांना आग्रा सोडायला जाणार आणि आज आपला हरिनाम सप्ताहाचा कार्यक्रम पण आहे, तो पण आता चालू होईल थोड्या वेळात. तर नाश्ता वगैरे करून आपण तिथे जाणार आहोत आणि तिथे काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो मी. आणि हा बाबू याच्यात दे काय करू येतो वकव दे का पाठसू मित्रांनो. तर आता गाईची आणि बैल पाड्याची आंघोळ झालेली आहे आणि त्यांना आम्ही इथे आग्रा सोडायला आलो आहे. त्यांच्यासोबत बाकी 2 पाड्यांना पण घेतलं आहे आणि सगळ्यांना आम्ही आता इथे आग्रा सोडणार आहोत दुपारपर्यंत. आणि आम्ही आपल्या हरिनाम सप्ताहाच्या कार्यक्रमात तिकडे काय काय होतं ते बघायला जाणार आहोत.
ती बघ काय गेली. अरे रिटर्न आहे. तर आता तर भारी मजा आली. गुरांना आम्ही आग्रा सोडायला आलेलो आणि ती रिटर्न फिरली आहेत. तर बाबू धावत धावत त्यांना त्यांच्या मागे चल मागे चाललाय. हा नशीब ती थांबली आहेत थोड्या वेळ अर्ध्या रस्त्यात. तर परत आम्ही धावत धावत जाऊन त्यांना रिटर्न आणलं आहे आणि आता त्यांना आग्राच सोडणार आहे. चल चल चल. तर फायनली आम्ही त्यांना बागेत सोडलं आहे. काय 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 सप्त्याक घेत होता त्यांका. आज गेली तशी गेली परत मागच्या वेळी गेली गेल्या वर्षी आणि खय गेली. सप्त्याक तकडे गेली. एकटो कसं आणतं मग रोज एकटं हाणतंय कशी तरी आडायची. काय मधी झय जातस थय जातत मग अशी घुसतात त्यांची वाटते माहिती झालेली. मग एकटो कसं आणतं तास तर विचारतय. ते एकटं असल्यावर बरोबर येतो. तू कॅमेरा घेऊन पुढे धावत होतीस म्हणून तसं. काय सांगता. मग आता रिटर्न घराकडे जाणार होती ती. नाही मग धनियाकडे दुसरे धनियाकडे म्हणजे मालकाकडे. पहिल्या मालकाकडे गेली असती किंवा मळव तरी गाठले नसते. भारी आहेत मग पेटका होतं. गेल्या वर्षाकडे दाईबाईत होती. डायरेक्ट धायबाईत गेली एवढ्या लांब. पवारांची आज मेडबाईत गेली. मग आणणार कशी त्यांका. चलो बाबा कळता कसा पण एवढ्या लांब लांब गेली ती कोण सांगता. कोण कोण सांगतात ना बाबा आपली रेडका गेली आहेत काय रे. मग ओळखतात ती ही बाबा पवारांची आहेत. अरे 3 रेडका हां समजला ती कळतात. 2 म्हशी आहेत 1 रेडी आहे. वाघमळसून पहिल्याडी झाली का बैल गेली. आणि ते सोडतात काय ते खय लावतात ते रोज. अरे ते अकडे लावलेले निकाल खय गडगेत लावलेले गेली बाहेर. मग गडगो ओलांडून गेली. आमचं पाड वैसून उडी मारतं वरती पांढरू. तू पंकजा घरी वाघ दिसलेलो तू आता परत नाही गमलो कधी. एका कायमच दिसत असतो वाघ. तोच वाघ.